Hello friends, I am Rohit Kamble, Assistant Professor of Bhatt Dashankara Moite Mahavidyalaya Akluz. Today we are learning about the Sujata Bhatt's poem Search for My Tongue. Lines 1-2. You ask me what I mean by saying I have lost my tongue. मी माझी जी भाषा आहे ती हरवली का. पहिली जी लँग्वेज आहे मदर टंग, तर टंग म्हणजे भाषा या अर्थाने घ्यायचं. ओ मॅन्स वी आर लेट टू द पोएम. डोंट यू हेट इन वेन दॅट हॅपन्स इट लुक्स लाईक वी मिस समवन आस्किंग द स्पीकर क्वेश्चन. म्हणजे काहीतरी हरवलं आहे असं त्यांच्या बोलण्यातून वाटतं. म्हणजे माझी जी पहिली लँग्वेज आहे ती मी विसरली का. ॲफरंटली द you of this poem was hoping for some clarification of the speaker's comment I have lost my tongue. आणि पहिल्या त्यांच्या कॉमेंटमध्येच आपल्याला वाटतं की त्यांची जी लँग्वेज आहे टंग जी आहे ती हरवलेली आहे. टू बी फेअर दॅट इज द स्ट्रेंज थिंग टू से. यू मीन युअर टंग इज प्रिटी मच कनेक्टेड टू द बॅक ऑफ युअर माउथ, सो इट्स नॉट इझी थिंग टू डू मिसप्लेस. यू हॅव हर्ड द क्वेश्चन कॅट गॉट युअर टंग तो though, and so we are guessing that his comment is probably the line with same metaphorical way of speaking. Let's read on the find out if you are right. तर पहिल्यांदा ते असे म्हणतात की मी काय तर हरवले आहे का. मग ह्याच्यामध्ये जो मायग्रेशन प्रॉब्लेम आहे तो म्हणजे त्या लेडीज जे आपल्या सुजाता भट जे रायटर आहेत, फिमेल जे रायटर आहेत, पोएट्स आहेत, त्या फॉरेनला गेलेल्या आणि त्यानंतर त्यांचे वास्तव आणि त्याच्यामध्ये त्यांची जी पहिली लँग्वेज आहे ती हरवलेली आहे. तर लाईन्स नंबर 3 आणि 2-7 काय म्हणतात तेव्हा. आय आस्क यू व्हॉट वूड यू डू. म्हणजे मी विचारतो की तू माझ्या ठिकाणी असतं तर काय असतं. म्हणजे पुढचं त्यांनी क्वेश्चन मांडलेलं आहे. इफ यू हॅड टू टंग्स इन युअर माउथ. बघा क्वेश्चन काय. इफ यू हॅड 2 टंग्स इन युअर माउथ. म्हणजे तुमच्या तोंडामध्ये किंवा माउथमध्ये 2 टंग्स आहेत. आता 2 टंग्स म्हणजे काय तर तुमच्या बोलण्यामध्ये जर 2 लँग्वेज असतील. आता टंग म्हणजे तर लँग्वेज घ्यायची आहे आणि माउथ म्हणजे या अर्थानं की म्हणजे आपण बोलताना किंवा तुमच्या वागण्या बोलण्यात 2 लँग्वेज आहेत. अँड लॉस्ट द फर्स्ट वन अँड द मदर टंग. आणि त्यानंतर त्यांनी कनेक्ट क्वेश्चन विचारला की पहिली जी लँग्वेज आहे माझी जी मदर टंग आहे ती मी हरवलेली आहे. अँड कुड नॉट रिअली नो अदर फॉरेन टंग. अँड कुड नॉट रिअली नो द. आणि मला दुसरी लँग्वेज वगैरे माहीत नाही, फॉरेन लँग्वेज वगैरे. टू आन्सर द क्वेश्चन पुट हर वी हॅव जस्ट गेसिंग दॅट आवर स्पीकर इज हर. सिन्स वी हॅव नो मोर इन्फॉर्मेशन टू गो बाय ऑन this point the speakers come with the question of her. She is turning the tables on the you of the poem. म्हणजे तुम्हालाच क्वेश्चन विचारला त्यांनी. म्हणजे माझ्याकडे 2 लँग्वेज आहेत आणि पहिली लँग्वेज तुमची हरवलेली आहे आणि सेकंड लँग्वेज म्हणतात की कुड नॉट रिअली नो द अदर. आणि दुसरी जी लँग्वेज आहे फॉरेनची लँग्वेज आहे ती त्यांना एवढीशी फारसे काही माहीत नाही आहे. त्यांना जी दुसरी लँग्वेज आहे ती काही माहीत नाही. मग हॅपनिंग 1 इथं काय म्हणतात. यू नाव हॅव 2 टंग्स. पहिली आपली जी चांगले ती कुठं हरवलेली लँग्वेज आहे आणि जी दुसरी लँग्वेज आहे नो वर्ड यू आर एक्सपेक्ट टू च्यू फूड दिस हॅपन बट वी आर गोइंग टू बेट दिस इजंट स्पीकर फोकस. आता प्रॉब्लेम असा झाला आहे की पहिली लँग्वेज आहे ती हरवलेले आहेत आणि दुसरी लँग्वेज आहे ती थोडीशी माहीत आहे ती नीट बोलता येत नाही. हॅपनिंग टू यू लॉस्ट द फर्स्ट टंग समवन and again our speaker is sketchy with the details on how was it that damn metaphorical cat we can't tell. You do know however this tongue was the mother tongue. म्हणजे त्यांना असं सांगायचं आहे की पहिली जी लँग्वेज आहे मदर टंग यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे मदर टंग काय झालेलं आहे त्यांची हरवलेली आहे. लँग्वेज काय हरवत नसते पण ते विसरत चालले आहेत कुठंतरी. आणि जी दुसरी लँग्वेज आहे ते कुठंतरी त्यांना एवढी फारशी काही येत नाही. मग अशा वेळेस ते म्हणतात की तुम्ही काय करणार. हा मायग्रेशन प्रॉब्लेम आहे. म्हणजे बरेचसे लोक फॉरेनला वगैरे जातात पण त्यांची जी मदर टंग आहे ते त्यांना चांगली येत असते पण त्या अर्थानं तिथं जाऊन तुम्हाला ती दुसरी लँग्वेज चांगल्या प्रकारे शिकायची असते. आता फॉरेन कंट्रीमधले इंग्लिश आपण जे बेसिक इकडचं इंग्लिश वगैरे शिकत असतो ते इंग्लिश वेगळं आणि फॉरेन कंट्रीमधलं इंग्लिश वेगळं ह्याच्यामध्ये तफावत असते. मग त्यावेळेस आपल्याला मग पहिली लँग्वेज चांगली माहीत आहे ठीक आहे पण ते कुठं तर हरवलेलं आहे कारण तिचा वापर नाही तिचा वापर वगैरे काही नाही. आणि मग दुसरी जी लँग्वेज आहे फॉरेन आणि ती कुठंतरी एवढी व्यवस्थित येत नाही. मग अशा वेळेस तुम्ही काय करा. नाव दिस मे सीम बीट ऑफ अन ऑड एक्सप्रेशन सिन्स टंग्स aren't really where motherly things
They don't look after you like mother would, but very much like mother. They do connect you sense of yourself, your past, your culture. मग आपली जी लँग्वेज असते मदर टंग म्हणजे त्यावेळेस तुमचा जो सेन्स असतो त्यावेळेस तुम्ही स्वतः तुमचे पास्ट असेल किंवा कल्चर असेल ते सगळं विसरत जातं. मग इथं मायग्रेशन प्रॉब्लेम तर आहे तर कल्चर प्रॉब्लेमसुद्धा आहे. म्हणजे आपण जे पोएम अभ्यासताना इथं मायग्रेशन प्रॉब्लेम आहे पहिल्यांदा, त्यानंतर कल्चरल प्रॉब्लेम आहे आणि स्वतःची आयडेंटिटी आहे. ही पोस्ट कॉलोनियलचे जे फीचर्स आहेत त्याच्यामध्ये जी आयडेंटिटी आहे, मायग्रेशन आहे, कल्चर आहे, हे 3 पॉईंट जे आहेत ते तुम्हाला सापडतील. बघा आपल्याला इथं सापडलेले हे 3 पॉईंट. आयडेंटिटी, स्वतःची आयडेंटिटी ते विसरतात कारण त्यांना मराठी या मदर टंगची जी असेल व्हॉट एव्हर दे हॅव मदर टंग ते विसरलेले. त्याबरोबर त्यांचे जे पास्ट आहे ते भूतकाळ ते विसरले. त्यानंतर ते कल्चर आहे, सेल्फ आहे, सेल्फ म्हणजे ते आयडेंटिटी आहे ते सुद्धा ते विसरले. इन दिस सेन्स द यूज ऑफ द वर्ड टंग हिअर अन एक्झाम्पल ऑफ मेटॉनॉमी. बेसिकली मेटॉनॉमी इज अ फॅन्सी मेटाफर where an object is to describe something associated with, for example, you might speak of the crown when you really mean the king. म्हणजे ते मदर टंग आहे म्हणजे मेटॉनॉमी वगैरे जे आपण जे व्याकरण ग्रामरमध्ये अभ्यास होतो ते इथं क्राऊन म्हणजे आपण क्राऊन म्हटलं का किंग, तर टंग म्हटलं का इथं लँग्वेज आणि मदर टंग म्हणजे त्यांची जी मातृभाषा आहे आपल्याला इथं समजतं. इन दिस सेन्स टंग इज असोसिएट विथ द लँग्वेज अँड स्पीच. मग टंग इथं काय केलेलं असोसिएट विथ द लँग्वेज म्हणजे तिथं लँग्वेजला असोसिएट केले. स्पेशली मदर टंग म्हटलं का मदर लँग्वेज आपण बोलतो ते. देन इज युअर नेटिव्ह लँग्वेज अँड द फर्स्ट लँग्वेज यू लर्न टू स्पीच. गॉट इट गुड म्हणजे आपण जे पहिली लँग्वेज असतो आई आपल्याला जी शिकवत असते तिथून आपली सुरुवात आहे, त्यामुळे तिला मदर टंग वगैरे म्हटलेलं आहे. तिथून आपण सगळं आपला प्रवास वगैरे चालला. वेल मे बी नॉट सो गुड ऑन आवर स्पीकर क्वेश्चन हिज फर्स्ट लँग्वेज हॅज बीन लॉस्ट सम. आणि त्यांच्या बोलण्यातून त्यांची जी लँग्वेज आहे फर्स्ट लँग्वेज आहे ते कुठं तर हरवलेले आहे असं त्यांच्या बोलण्यातून. अँड हॅपनिंग 3 ही तर सेकंड लँग्वेज दॅट अकंपनी युअर मदर टंग. आणि जे सेकंड लँग्वेज आहे त्या मदर टंगवर कुठेतरी कंपनी करते. म्हणजे ज्या लेखिका आहेत ज्या पोएट्स त्यांना एकाच वेळी 2 लँग्वेज बोलायचं आहे आणि पहिली लँग्वेज ते हरवत चालली आणि दुसरी लँग्वेज त्यांना बोलायचे पण ते नीट व्यवस्थित बोलत नाहीत कारण त्यांना इन अदर वर्ड्स इट्स अ फॉरेन लँग्वेज दॅट यू मे नो बट यू कांट रिअली नो इट. माहीत आहे तुटकी पुटकी जी अदर टंग आहे ती माहीत आहे अदर लँग्वेज, पण त्यांना जी मेन लँग्वेज मदर टंग ते तर विसरले आणि दुसरी जी लँग्वेज आहे फॉरेन लँग्वेज ते पण त्यांना नीट येत नाही. बाय दॅट our speakers suggest that there is no place like home when it comes to language. Sure, you try speaking in a second language, but you won't have the same familiarity you would with the first. पहिल्या लँग्वेजमध्ये जे फॅमिलिटी ज्या आपल्याला म्हणायचे आहे किंवा परिचय जेवढं वाटतं तेवढं दुसऱ्या लँग्वेजमध्ये त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही. आता लाईन नंबर 8-9मध्ये बघा. यू कुड नॉट यूज देम बोथ टुगेदर इवन इफ यू थॉट दॅट वे. आता 8 आणि 9मध्ये त्यांनी जरा फार वेगळं म्हणजे यू कुड नॉट यूज देम बोथ टुगेदर. एकाच वेळी तुम्ही मदर टंग आणि फॉरेन लँग्वेज तुम्ही बोलू शकत किंवा यूज करू शकत नाही. इवन इफ यू थॉट दॅट वे. तुम्ही 2 प्रकारे तसा विचारही करू शकत नाही. तुम्हाला सांगितलं बोला मराठीत बोला इंग्लिशमध्ये किंवा इंग्लिश मीन्स वॉट देअर इज प्रॉब्लेम इज दॅट देर इज बोथ 2 लँग्वेज हिअर. देर वन इज मदर टंग अँड अदर हँड इज द फॉरेन लँग्वेज. फॉरेन लँग्वेज कुड नॉट रिअली नो अदर. म्हणजे त्यांना जी लँग्वेज आहे ती फॉरेन लँग्वेज शी डिडंट नो फॉरेन लँग्वेज रिअली अँड मदर टंग नो अबाउट बट द फॉरगेट इट. आणि त्या दोन्ही एकाच वेळेस ते यूज करेल. शी डिडंट यूज 2 लँग्वेज इन ॲट ए टाईम. त्या यूज करू शकत इवन इफ यू थॉट दॅट. आणि त्या तसा विचारसुद्धा करू शकत नाही. वेल यू नो वन थिंग दॅट यू वॉन्ट डुईंग युझिंग बोथ युअर नेटिव्ह अँड फॉरेन लँग्वेज टुगेदर. म्हणजे ज्या नेटिव्ह किंवा मदर टंग आहे त्या दोन्ही एकच तुम्ही यूज करू शकत नाही. इवन इफ यू थॉट दॅट वे यू कुडंट स्पीक दॅट वे. तुम्ही तसा विचार जरी केला तर तुम्ही तसं बोलू शकत नाही. दिस मेक अ सर्टन सेन्स इफ यू आर बीन इन अ प्लेस वेअर यू हॅड टू स्पीक अनदर लँग्वेज फॉर prolonged period of time.
You're probably familiar with the way that speaking another language makes you think in a slightly different way. It's a subtle, familiar with way that speaking another language makes you think in a slightly different way. It's a subtle, but the experiences is a semblance of two ways of thinking in your native language and the म्हणजे एकाच वेळेस आपण दोन बाउंडिंग जरी असलं येत जरी लँग्वेज पण तसा थॉट वगैरे आपण करू शकत नाही. यू कांट स्पीक दॅट वे, तुम्ही तसं बोलू शकत नाही. ऑफकोर्स यू वूड understand if you got just started mixing your native language with other foreign language. It looks like you are stuck using one or other no matter how you think. म्हणजे एकाच वेळेस तुम्ही तर दोन लँग्वेज बोलायचं म्हटलं तर कुठंतरी अडकून पडता, तुम्हाला तसं बोलता वगैरे येत नाही. सेकंड जे पुढच्या लाईन्स वगैरे ते बघू. इफ यू लिव्ह इन अ प्लेस यू हॅड टू स्पीक अ फॉरेन लँग्वेज, म्हणजे जिथं तुम्ही वगैरे राहता तिथं तुम्ही काय करता फॉरेन लँग्वेज, आणि युअर मदर टंग वूड रोट अँड डाय इन युअर माउथ, ते तिथंच तुमच्या घशात किंवा माउथमध्ये तिथंच राहते, तुम्ही तिथंच फुटफुटता आणि ते हळूहळू काय विसरते. अँड अंटिल यू हॅड स्पीट इट आउट, मग हळूहळू तुमच्याकडून ते विसरून वगैरे जाते. यू आर स्किपिंग अप हिअर. रिमेंबर दॅट आवर स्पीकर हॅज आस्क्ड हर ऑडियन्स अ क्वेश्चन यू वे बॅक इन लाईन 3 व्हॉट यू डू, म्हणजे तुम्ही काय करू अशा वेळेस तुम्ही काय करा. जिथं जे राहताय तिथं फॉरेन लँग्वेज बोलायची आहे तुम्हाला, आणि मदर टंग आहे ती पण एवढी आता बोलता येत नाही जास्त. अप टू नाव इफ इनवॉल्व्स लुझिंग कॉन्टॅक्ट विथ युअर वन नेटिव्ह लँग्वेज, नॉट ट्रुली नोईंग अ फॉरेन लँग्वेज अँड नॉट बिईंग एबल टू स्पीक इन अ मिक्सचर ऑफ टू. In this line, our speaker adds more detail to this bumper of the linguistic setup. In addition to all this, imagine if you had to speak in a foreign language only, what would happen? म्हणजे तुम्ही जर फॉरेन लँग्वेजच बोलत असाल मग त्यावेळेस काय होणार, फॉरेन लँग्वेज तर नीट येत नाही आणि त्याबरोबर जे प्रॉब्लेम्स आहेत ते पण नीट समजत नाही. आणि आपला प्रॉब्लेम काय मायग्रेशनचा प्रॉब्लेम. मायग्रेशन मग काय होतं, जो व्यक्ती आहे तिथं फॉरेन लँग्वेजला गेल्यानंतर त्याचे असे बरेचसे प्रॉब्लेम्स येतात. एक तर मायग्रेशनचा प्रॉब्लेम म्हणजे तिथं ॲडजस्टमेंट हा पहिली गोष्ट होतं. ॲडजस्टमेंट हा प्रॉब्लेम. सेल्फ आयडेंटिटी तिथं जपायचे, त्याबरोबर त्यांची लँग्वेज बोलायचे, त्या लँग्वेजमध्ये त्यांना रिस्पॉन्स द्यायचा आहे, आणि त्यावर आपला अस्तित्व आयडेंटिटी जी आहे तीसुद्धा आपल्याला काय करायचे ठेवायचे. मदर टंग आहे त्याला जपायचं, पण ती तोंडातल्या तोंडातच कुठं राहते. आपण जर काय करतो, आपण जर मराठीत जर जास्त बोलत असू तर मराठीत आपली तशी व्यवस्थित राहते, आणि मग इंग्लिश जर प्रॉब्लेम असेल तर इंग्लिशचा मग तसंच प्रॉब्लेम. म्हणजे वी हॅव टू थिंक अबाउट द टू लँग्वेज इन वन ॲट अ टाईम, दॅट द फर्स्ट थिंग ऑर फर्स्ट लँग्वेज विल बी कॉलॅप्स, म्हणजे तुमची पहिली लँग्वेज वगैरे काय होईल हळू विसरेल. यू आर कीपिंग वन्स हिअर. रिमेंबर दॅट युअर स्पीकर आस्क्ड ऑडियन्स क्वेश्चन वी बॅक इन लाईन नंबर 2. ओ बिग डील ऑर्गेज द स्पीक. युअर मदर टंग जस्ट गोइंग रॉट आउट ऑफ युअर हेड अँड दॅट्स ऑल, म्हणजे तुमच्या फक्त डोक्यातच तिथे राहते. Sexton, her central metaphor, described the way that without any regular exercise or practice, your first language would just wither with disuse. You know that one piece of exercise equipment that you bought after watching that late night information only. Now it's just sit in your basement getting mildew. Sure, you all have one those, right? Well, now imagine that instead of admonitor, this will actually your tongue, only it wasn't actually your tongue, it was just metaphorically your tongue representing your native language that totally gone away. Since you didn't use it anymore, you are sadder, you have to spit it out, get it rid of it completely. Sound like good time, not exactly we had to, rather than. आपण जर एखादी लँग्वेज जर बोलत नसेल तर ते हळूहळू लोप होते. तसंच या मायग्रेशनच्या प्रॉब्लेममध्ये ते काय झाले, त्यांची लँग्वेज ते हळूहळू विसरते. आय थॉट आय स्पीट इट आउट बट ओव्हरनाईट व्हाईल आय ड्रीम. असं वाटतं कुठंतरी विसरते ते लँग्वेज वगैरे, पण त्यामुळे ओव्हरनाईट व्हाईल आय ड्रीम, आणि ते मला असं स्वप्नाच वगैरे म्हणजे असं वाटायला लागले मी कुठंतरी स्वप्नात, आणि ही जी लँग्वेज आहे मी विसरत चाललेली आहे. इंटरेस्टली आवर स्पीकर मेक्स टर्न हिअर ॲड्रेसिंग यू, टॉकिंग अबाउट हरसेल इन द फर्स्ट पर्सन. पहिल्यांदा बोलतो. 15 आणि 16 जे लाईन आहे आता ते बघतोय आपण. देर स्टील नो इंडिकेशन ऑन ऑदर आवर स्पीकर ही ऑर सी ॲट दिस पॉईंट, सो वेल कीप युझिंग सी. यू कॅन चेक द स्पीकर सेक्शन फॉर मोर ऑन. टर्न्स आउट दॅट आवर स्पीकर ओनली थॉट शी हॅज सफर द टेरेबल फेट दॅट शी हॅज बीन डिस्क्रायबिंग टू दॅट यू ऑफ द पोएम. जर तुम्ही ते माझ्या ठिकाणी असाल तर कसा विचार कराल, म्हणजे माझा मायग्रेशनचा, सेल्फ आयडेंटिटीचा,
हे प्रॉब्लेम आहे. हे पोस्ट कोलोनियलिझमचे फीचर्स असे सगळे याच्यामध्ये काही आणि सर्वच वेमध्ये तसे फीचर्स येतील नाही, सगळेच फीचर म्हणजे कधी 2 एलिमेंट आहेत, कधी 3 येतील. आता ह्याच्यामध्ये आयडेंटिटी एलिमेंट आले पोस्ट कोलोनियलिझमचा, मायग्रेशन आहे. तर असे प्रॉब्लेम्स वगैरे येणार. मग तुम्हाला जे 3 प्रॉब्लेम्स मायग्रेशन असेल, सेल्फ आयडेंटिटी असेल, मग त्यानंतर ॲडजस्टमेंट आहे, हे सगळे जे आहे हे प्रॉब्लेम्स वगैरे तुम्हाला तिथं येतात. शी थॉट शी हॅड स्पीट माय मदर टंग लुझिंग हर नेटिव्ह लँग्वेज अँड बिईंग फोर्स टू स्पीक इन फॉरेन टंग. आणि माझी जी लँग्वेज मी कुठंतर विसरत चालली, कुठंतर त्याला स्पीट करत चाललेली आहे आणि त्यानंतर फॉरेन लँग्वेज मला बोलणंच गरजेचं, फोर्स टू स्पीक. म्हणजे इथं नाही बोलला तर तुम्हाला तिथं त्या सोसायटीमध्ये ॲडजस्टमेंट वगैरे करणं आहे. बट यू डोंट फाइंड आउट वॉट दॅट दिस इन दिस स्टांजा. The suspense is like killing us. What happens when she dreams? We'll have to read out and find out. Before you do, though, we will just point out all the rhyming and metrical patterns you notice here. You got will is there. Who are we kidding? There's not rhyming to be found. Instead, the poem's got some serious free verse going on. Check out the form and meter from on that. तर ह्याच्यामध्ये मायग्रेशनचा इश्यू आहे. सर्च फॉर माय टंग ही ॲक्च्युअल लँग्वेज प्रॉब्लेम आहे आणि लँग्वेजमध्ये मायग्रेशन झाल्यानंतर हे प्रॉब्लेम वगैरे क्रिएटेड आहे. ह्या रायटरचं एकच म्हणणं आहे की त्या फॉरेनला गेल्या आणि फॉरेनमध्ये त्यांची जी मदर टंग आहे ते हरवत चाललेली आहे. 2 लँग्वेज कसं करणार आणि जी लँग्वेज तुम्ही यूजच करत नाही ते लँग्वेज कशी राहील, म्हणजे जी पहिलीची तुमची जी मदर टंग आहे ती राहणार नाही. त्यामुळं असे प्रकारचे जे प्रॉब्लेम्स आहेत तुम्हाला येत राहणार आहे. आणि मायग्रेशनमुळे आणि पोस्ट कोलोनियलचे हे जे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे तुम्ही जर माझ्या ठिकाणी वगैरे असाल तर काय करणार. थोडक्यात काय तर मदर टंग आहे ते कुठंतर विसरत चालली आणि जी दुसरी लँग्वेज मला तिथं बोलायची इच्छा नसतानासुद्धा एक ॲडजस्टमेंट लाईफ मला जगायचं आहे. माझी आयडेंटिटी आहे, मायग्रेशन आहे, आयडेंटिटी आहे आणि ॲडजस्टमेंट आहे. तर हे सगळे प्रॉब्लेम्स वगैरे तिथं क्रिएट होतात. आणि तुम्ही किंवा मी किंवा जे आपले रायटर्स आहेत त्या जरी फॉरेनमध्ये गेल्या तर त्यांना तशा प्रकारचे प्रॉब्लेम्स वगैरे क्रिएट झाले आणि अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. म्हणजे मदर टंग तुमची सेल्फ आयडेंटिटीच तिथं विसरून जात आहे. तुम्ही कोण आहात पहिल्यांदा म्हणजे स्वतःचा जो अभ्यास आहे, स्वतःला ओळखा, तेच तुम्ही तिथं विसरून जात आहे. सेल्फ आयडेंटिटी विसरून तर मायग्रेशन प्रॉब्लेम आहे. मग अशा प्रकारचे प्रॉब्लेम वगैरे तिथं तुम्हाला फेस करायला. म्हणजे माझ्या ठिकाणी जर तुम्ही असाल तर काय कराल, असा सरळ साधा क्वेश्चन विचारून. म्हणजे 2 लँग्वेज एकाच वेळेस तुम्ही हँडल करू शकत नाही आणि त्यावेळेस तुमची जी आयडेंटिटी आहे, जी स्वतःची जी आयडेंटिटी आहे, मदर टंग, कल्चर आहे बघा. म्हणजे मागा जे 3 सांगितले तुमची सेल्फ आयडेंटिटी, मायग्रेशन आणि कल्चर. म्हणजे फक्त तुम्ही टंग जर विसरला, मदर टंग म्हणजे तुमची जरी भाषा विसरला तर तुम्ही जी आयडेंटिटी तर विसरताय, कल्चर तुमचं आहे, पास्ट आहे, जे सगळे तुम्हाला जे पाहिजे, तुमची जी आयडेंटिटी तुम्हाला जे टिकवायचे आहे ते सगळं तुम्ही विसरून जात आहे. अशा प्रकारे सुजाता भट यांनी सर्च फॉर माय टंग म्हणजे माझी जी लँग्वेज आहे, माय टंग आहे, ते मी कुठंतरी शोधते. कारण त्यांचं मायग्रेशन झालेलं आहे. मायग्रेशनमुळे अशा प्रकारचे सेल्फ आयडेंटिटी, माझं कल्चर, माझं पास्ट, माझी आयडेंटिटी जी आहे, माझी लँग्वेज आहे, ते सगळं मी विसरत चालेल आणि विसरल्याला मी सुद्धा तेवढी जबाबदार आहे. आणि माझ्या ठिकाणी जर तुम्ही असाल तर तुम्ही काय करणार, अशा प्रकारचे क्वेश्चन आणि अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स. आणि जर तुम्ही तुमची लँग्वेज जर मदर टंग जर बोलत नसाल तर ते हळूहळू कुठं विसरत जाईल आणि तुम्हाला नाही यायला जाणार. तुम्हाला जी दुसरी लँग्वेज आहे ती फॉरेन लँग्वेज आहे तर तुम्हाला तिथं कुठंतर बोलावंच लागेल. असं नाही की तुम्ही नाहीच बोलला, नाही बोलून सांगणार कोणा, कारण ॲडजस्टमेंट तिथं करायचे आहे. मग त्याबरोबर तुमचे सेल्फ आयडेंटिटी आहे, मायग्रेशन आहे, कल्चर आहे, हे सगळं विसरणार आहे आणि तुम्हाला तिथं ॲडजस्टमेंटच करावं लागणार. तर अशा प्रकारे हे सर्च फॉर माय टंग हे सुजाता भटची पोएम इथं संपवते. मी परत एकदा प्रत्येक व्हिडिओला सांगेन की ह्या ज्या नोट्स आहेत ते प्रकाश झेरॉक्सचे आपले जे कॉलेजचे गाळे ते तर आहे, तर तुम्ही तिथून कलेक्ट वगैरे करा. थँक्यू. आणि व्यवस्थित अभ्यास वगैरे करा. म्हणजे मी तसं तुम्हाला ॲपवरला हे सगळे व्हिडिओ डाउनलोड केलेले तुम्ही तिथं बघा. थँक्यू.